आवाज एकदा चेक करूया आपण. आवाज एकदा चेक करूया आपण. ठीक आहे, चला. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटर बद्दल बघणार आहोत. 2 व्हिडिओज मी टाकलेत त्याच्यावरती पहिल्याचे. तर नेक्स्ट आहे ते आपण सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला जर ऑनलाईन कोर्समध्ये जॉईन करायचं असेल तर त्याचं गुगल फॉर्मची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. ते तुम्ही भरून माझा जो कोर्स आहे तो जॉईन करू शकता. तर सुरू करूया. चला आपण तुम्हाला मी याचं वर्किंग सांगितलेलं बघा. आय थिंक माझा चेहरा इथे येणार नाही असं बघूया आपण. माझा दिसत असेल चेहरा तर इकडं कोपऱ्यात मे बी हे दिसणार नाही. कमी करता येते का हे? नाही येते, ठीक आहे. तर आपण मी याचं वर्किंग सांगितलेलं तुम्हाला, याचं फोटो करंट कसा तयार होतो वगैरे. आणि हे ऑब्झर्वेशन्स आहेत. सो ऑब्झर्वेशन्स आपण थोडेसे बघितलेले, उरलेले आपण बघूया. हा ग्राफ खूप महत्वाचा आहे. या ग्राफमध्ये काय होतं की काय जसंही आपण ऍक्सिलरेटिंग पोटेन्शियल वाढवतोय तसं हा करंट ची जी व्हॅल्यू आहे ती पण वाढत जाते, बट थोड्या वेळानंतर ती सेम होऊन जाते या कॉन्स्टंट होऊन जाते. तर ती जे काय कॉन्स्टंट होते त्याला आपण काय म्हणायचं असतं? सॅच्युरेशन करंट म्हणायचं असतं. कायनेटिक एनर्जी डिपेंड करते त्या मेटलवरती, कुठलं मेटल आहे, मेटल प्रमाणे त्याची प्रॉपर्टीज आणि कायनेटिक एनर्जीची पार्टिकल्स येणार आहेत त्याप्रमाणे बदलणार आहे. नेक्स्ट काय बघा, आता इन्क्रीजिंग निगेटिव्ह पोटेन्शियल्स जर अप्लाय केलं तर फोटो करंट डिक्रीज अँड सम फॉर टिपिकल व्हॅल्यू फोटो करंट बिकेम 0 आणि त्याच व्हॅल्यूला आपण स्टॉपिंग पोटेन्शियल असं म्हणतो. म्हणजे अर्थ काय बघा, इथं व्यवस्थित समजून घ्या. हे काय आपलं हे ग्राफ संबंधी आहे ना हे आपलं, मग आपल्याला हे व्यवस्थित समजून घ्यायचं. इथं काय म्हणलंय बघा की इथं जे आपण ड्रॉ केलं ना त्याबद्दल आपण बोलत नाही, आपण बोलतोय आता इकडच्या बद्दल. मला जर ग्राफ बघायचा असेल ना तर बघा हे आपण आता हे जो लेफ्ट हँड साइडचा पार्ट आहे ना त्याबद्दल आपण बोलतोय. इथं काय केलं बघा, हे सगळेजण एकाच पॉइंटला येऊन अशी अशी झालेत ना, एका मीट झालेत. तर त्यांनी काय सांगितले की हे इकडचं जे आहे हे काय आहे, हे आहे रिटार्डिंग पोटेन्शियल. रिटार्डिंग पोटेन्शियल म्हणजे काय असतं की जो आपला कलेक्टर आहे, माशी डायग्राम दाखवला ना, तो कलेक्टरला आपण काय करतोय इथं कॅथोड म्हणून कनेक्ट करतोय. म्हणजे थोडक्यात इलेक्ट्रॉन्स तिथनं लांब जायचं बघतात, एवढे जास्त जात नाही. तर त्या कंडिशनला काय होतंय बघा, रिटार्डिंग पोटेन्शियल जेव्हा आपण जोडतोय ना त्यावेळेस आपल्याला काय दिसतंय की म्हणजे बेसिकली आपण निगेटिव्ह व्होल्टेज लावल्यासारखं की जी करंटची व्हॅल्यू आता वाय ऍक्सिसवर काय आहे, ही फोटो करंट आहे, आय ची व्हॅल्यू. तर करंट काय होत चाललाय, हळूहळू कमी होत चाललाय. तर असा एक पॉइंट येतो की त्यानंतर तो काय होऊन जातोय, तो इट इज बिकमिंग 0. त्यामुळे प्रत्येक जी व्हॅल्यू येते ती काय होते, इथं 0लाच येऊन थांबते. त्यामुळे इथं जर आपण बघितलं तर काय दिसतंय बघा की करंट इथं बघितलं तर हळूहळू करंट काय होत चाललाय बघा, इथं कमी कमी होत चाललाय बघा, कमी होत चाललाय, कमी होत चाललाय. देन इट इज बिकमिंग 0. हिअर ऑल्सो सेम, कमी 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 0, कमी लो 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 0. सो ही जी व्हॅल्यू आहे ना, जेव्हा आपण निगेटिव्ह व्होल्टेज किंवा रिटार्डिंग पोटेन्शियल कनेक्ट करतो त्यावेळेस ती व्हॅल्यू करंटची एका व्हॅल्यूला ती सुरू होणार आणि जसं आपण रिटार्डिंग पोटेन्शियल वाढवू तशी ती करंटची व्हॅल्यू कमी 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 होत जाणार. आणि असा एक पॉइंट येणार जेव्हा तिथं ती काय होणार, इट विल बिकम 0. आणि ती जी 0 आहे ना त्याला आपण काय म्हणतो, कट ऑफ और स्टॉपिंग पोटेन्शियल. इट इज सुपर इम्पॉर्टंट दिस टर्म. स्टॉपिंग पोटेन्शियल म्हणजे काय, हा शब्द जास्त फेमस आहे कट ऑफ पेक्षा, त्यामुळे स्टॉपिंग पोटेन्शियल लक्षात ठेवा. हा शब्द खूप महत्वाचा आहे. अजून त्यांनी काय सांगितले की जे फोटो इलेक्ट्रॉन्स आहेत त्यांच्यामध्ये एवढी एनर्जी आहे की तो जो रिटार्डिंग फोर्स आहे, कोणाचा रिटार्डिंग फोर्स आहे काय आहे ते बघा, समजून घ्या. ह्या डायग्राम मधनं आपण इथं काय केलंय, कलेक्टरला निगेटिव्ह जोडलंय आणि इलेक्ट्रॉन्स पण काय आहेत, निगेटिव्ह आहेत. तर ऑब्व्हियसली निगेटिव्ह निगेटिव्ह काय होणार आहेत, लांब लांब जायचा प्रयत्न करणार आहेत. पण असे काही इलेक्ट्रॉन्स असतात जे हे जे रेजिस्टन्स आहे ना त्याला ओव्हरकम करून ह्या कलेक्टर पाशी पोहोचतात. त्याला ओव्हरकम करून, रेजिस्टन्स प्रतिकार काहीतरी आहे ना,
तर ते ओव्हरकम करून पण इथं पोहोचतात. म्हणून तर आपल्याला करंटची व्हॅल्यू दाखवते ना ते. हे जे ग्राफवर दिसते ना आपल्याला, हे सुरुवातीला काहीतरी करंटची व्हॅल्यू दाखवते, नंतर इट स्टार्ट्स डिक्रीजिंग. सो दॅट 0 पॉइंट इज नोन ॲज स्टॉपिंग पोटेन्शियल किंवा कट ऑफ. त्यामुळे माझ्यासाठी जरी ती स्टॉपिंग पोटेन्शियल हे टर्म महत्वाचं आहे. कट ऑफ कुठल्या कुठल्या पुस्तकात यूज केले, बट आपल्यासाठी हे स्टॉपिंग पोटेन्शियल आहे, त्यामुळे विसरू नका. आता हा ग्राफ बघा. दिस इज ऑल्सो एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट. इफ द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन वॉज चेंज, म्हणजे आता आपण काय चेंज करतोय, वी आर चेंजिंग द फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट कीपिंग द इंटेन्सिटी अँड पोटेन्शियल कॉन्स्टंट. इंटेन्सिटी म्हणजे काय, इंटेन्सिटी मी काय म्हटले तुम्हाला, की तुमची खिडकी एवढी ओपन असेल आणि त्यामधनं ऊन येत असेल ना, तर ती खिडकी आपण तेवढीच ओपन ठेवायची, आपण इंटेन्सिटी तेवढीच ठेवायची. त्यामुळे इंटेन्सिटी सेम ठेवली, जे त्याच्यावरती पडतंय लाईट ती सेमच ठेवली, आपण चेंज केलेली नाही. ऍक्सेलरेटिंग पोटेन्शियल पण सेम ठेवलंय. व्होल्टेज जे कनेक्ट केलं ना, आपण कुठं कनेक्ट केलंय, इथं केलं ना कनेक्ट. हे जे दिसतंय हे बघा, हे ई आणि सी ला आपण काय केलं, पोटेन्शियल अप्लाय केलंय. हे पण पोटेन्शियल आपण काय केलंय, सेम ठेवलंय. आणि फ्रिक्वेन्सी बदलली, आपण कुणाची बदलली, लाईटची. तर तेव्हा आपल्याला काय कळालंय, की देन द सॅच्युरेशन करंट रिमेन द सेम बट द स्टॉपिंग पोटेन्शियल चेंज्ड. म्हणजे जे सॅच्युरेशन करंट, तर काय दिसते बघा तुम्हाला, हे हॉरिझॉन्टल लाईन दिसते ना, जसं या ग्राफमध्ये पण दिसते. बट हे सगळेजण एका पॉइंटला येऊन मिळालेत, बरोबर. इथे सगळेजण एका पॉइंटला येऊन मिळालेत का, नाही, कारण मी फ्रिक्वेन्सी बदलली. जसं मी फ्रिक्वेन्सी बदलतो तर एका त्या फ्रिक्वेन्सीची स्टॉपिंग पोटेन्शियल वेगळं आहे, मी अजून फ्रिक्वेन्सी बदलली, दुसऱ्याची स्टॉपिंग पोटेन्शियल वेगळं आहे, मी अजून एक फ्रिक्वेन्सी बदलली तर त्याचं स्टॉपिंग पोटेन्शियल वेगळं आहे. म्हणजे जसं मी फ्रिक्वेन्सी बदलत जाईन तसं ते स्टॉपिंग पोटेन्शियल बदलत जाणार आहे. येते लक्षात. इथं ह्या ग्राफमध्ये काय फरक आहे, हे सगळ्यांचं सेमच आहे स्टॉपिंग पोटेन्शियल. पण इथं तसं नाही आहे, मी इथं फ्रिक्वेन्सी चेंज केली. तिकडं आपण फ्रिक्वेन्सी वगैरे काय आपण भानगडीत पडलो नव्हतो. त्यामुळे स्टॉपिंग पोटेन्शियलची जर व्हॅल्यू मला चेंज करायची असेल, असा प्रश्न विचारतात, तर मला काय चेंज करावं लागेल, आय हॅव टू चेंज द फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट. बट मला करंटची व्हॅल्यू बदलणार नाही, करंट माझं सेमच राहणार आहे. थोडासा सुरुवातीला वाढेल, इथं दिसतंय ना थोडासा वाढलाय बघा, बट आफ्टर अ पॉइंट इट विल बिकम कॉन्स्टंट. मग करंट मला सेमच मिळणार आहे, इरिस्पेक्टिव्ह मी फ्रिक्वेन्सी कशी पण बदलली तरी. बट माझा जो स्टॉपिंग पोटेन्शियल आहे तो चेंज होणार आहे. लक्षात घ्या, हे पॉइंट्स खूप महत्वाचे. 2 ग्राफ्स आहेत ते सुपर डुपर इम्पॉर्टंट आहेत. फोटो करंट अँड द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, हे नेक्स्ट पॉइंट आहे, डिपेंड्स ऑन द इंटेन्सिटी बट नॉट ऑन द फ्रिक्वेन्सी. बरोबर ना. आता तेच बघितलं ना, काय बघितलं आपण इथं, की जे काही इलेक्ट्रॉन्स किंवा करंट येणार आहेत ते कशावरती डिपेंड करतायत, इंटेन्सिटीवरती, फ्रिक्वेन्सीवरती नाही. कारण इथं आपण फ्रिक्वेन्सी बदलली आहे ना, इथं फ्रिक्वेन्सी बदलली आहे, बट आय एम गेटिंग अ हॉरिझॉन्टल लाईन, म्हणजे काय आहे ते कॉन्स्टंट आहे. सो इट डिपेंड्स ऑन द इंटेन्सिटी. मी तेच सांगतोय, तुम्ही एवढा लाईट पाडताय का एवढा लाईट पाडताय, इट डिपेंड्स. इथलं माझं करंटची व्हॅल्यू वेगळी असणार आहे आणि ह्या एरियाची करंटची व्हॅल्यू वेगळी असणार आहे. बिकॉज आय हॅव इन्क्रीज द इंटेन्सिटी पर एरिया. मी एरिया बाबतीत बोलतो, इंटेन्सिटी पर एरिया जे आहे ना तो मी चेंज केलाय. आय एम नॉट पर्टिक्युलरली टॉकिंग अबाउट इंटेन्सिटी, एरिया प्रमाणे मी विचार करतो. त्यामुळे इन शॉर्ट, फ्रिक्वेन्सी बदलली तर मला करंटमध्ये काही फरक मिळणार नाहीये जोपर्यंत मी इंटेन्सिटी बदलत नाही तोपर्यंत. As long as the incident frequency is larger than the threshold and the potential of anode is higher than cathode. म्हणजे मला ऑब्विसली थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीच्या वरतीच माझी फ्रिक्वेन्सी पाहिजे. येते लक्षात. जी काही फ्रिक्वेन्सी आहे ना शुड बी ग्रेटर दॅन व्ही नॉट. थ्रेशोल्ड पेक्षा जास्त पाहिजे तरच मला करंट मिळणार आहे. आणि इट शुड बी एनोड हायर दॅन कॅथोडचा अर्थ काय, की हे काय पाहिजे, इट शुड बी ऍक्सेलरेटिंग पोटेन्शियल पाहिजे. येते लक्षात. ऍक्सेलरेटिंग पोटेन्शियल असेल, नॉर्मल मी जोडला असेल, म्हणजे कलेक्टरला मी काय जोडणार आहे, इथं कलेक्टरला काय जोडणार आहे, मी एनोड जोडणार आहे. जेव्हा मी असं कनेक्ट करीन आणि जेव्हा इलेक्ट्रॉन्स फ्रीली माझ्याकडे येतील, दॅट इज नोन ॲज ऍक्सेलरेटिंग पोटेन्शियल.
त्यामुळे हे दोघंही पॉईंट्स एकाच पॉईंट मधले, फक्त हे लक्षात ठेवा. ह्याच्यावरती एमसीक्यूज भरपूर आहेत, मुद्दाहून कन्फ्युज करायला बघतात ते. नेक्स्ट पॉइंट आपला की फेल्युअर ऑफ वेव्ह थेरी. ते थोडंसं सांगतायत की वेव्ह थेरी कशी चुकली आणि कशात चुकली, म्हणजे वेव्ह थेरी सगळ्यातच चुकली असं नाही, बट हे सांगण्यात जे आत्ता आपण पॉईंट्स बघितले ना, ते पॉईंट्स वेव्ह थेरी सांगू शकत नाही. म्हणजे जे आपण म्हणतो ना की ड्युॲलिटी म्हणतात त्याला, ड्युएल नेचर, की मला पार्टिकल स्टडी करायचा असेल, लाईट ॲज अ पार्टिकल, आणि मी तिथं वेव्ह थेरी वापरली तर मे बी ती फेल जाऊ शकते, आणि फेल गेली आहे. आणि मला जर लाईट ॲज अ वेव्ह स्टडी करायचं असेल तर मी पार्टिकलची थेरी टाकली तर ते पण चुकीचं आहे. तर यू शुड स्टडी पार्टिकल अँड वेव्ह सेपरेटली. येते लक्षात, यू शुड स्टडी पार्टिकल अँड वेव्ह सेपरेटली, त्यांना एकत्र, डोंट मिक्स देम. सो काय सांगतात आपल्याला, वेव्ह थेरी टेल्स अस दॅट मेटल सरफेस विल अब्झॉर्ब incident energy continuously. Electrons near the surface will absorb energy. The metal surface will require reasonable time. हाला underline करा. Will require reasonable time to accumulate energy to knock off electrons. हे काय म्हणताय, वेव्ह थेरी काय म्हणते की जे सरफेस आहे ना, हे आता हे सरफेस आहे, यामध्ये इलेक्ट्रॉन्स आहेत, यांच्यावरती लाईट पडली ना, तर त्यांना इट विल टेक टाइम, म्हणजे दे विल टेक द फोटॉन्स, मग ॲब्झॉर्ब करणार, आणि मग एक 5-6-10 मिनिटानंतर मे बी ते बाहेर येणार. असं होतंय का? नाही ना. व्हॉट आय हॅव सेट, इथं काय सांगितलंय आपण, इथं ऑब्झर्वेशन मध्ये काय सांगितलंय, नो टाइम लॅग, नो टाइम लॅग, इमिजिएट. लाईट पडल्या पडल्या इलेक्ट्रॉन्स आहेत, पण हे कोण सांगतंय, पार्टिकल थेरी सांगते. व्हॉट इज वेव्ह थेरी सेइंग टू मी, की it will take time, that's why it's a failure. Okay, that's why it is a failure, because wave theory आपल्याला सांगते की it will take time, रियालिटी मध्ये वेळ लागत नाही. Greater the intensity, more will be the incident energy, hence expected time required will be less. Again wrong. म्हणजे मला जास्त पटकन इलेक्ट्रॉन्स पाहिजे असतील तर मी जास्त इंटेन्सिटीनं लाईट पाडली पाहिजे, दॅट इज रॉंग, बिकॉज इलेक्ट्रॉन्स कम आउट ऑफ द मेटल काय सरफेस इमिजिएटली. त्यामुळे इंटेन्सिटी वाढवून वगैरे काय नाही फरक पडणार. इंटेन्सिटी वाढवून माझं करंट वाढणार आहे ना, आत्ताच बघितलंय, जर मी इंटेन्सिटी वाढवली तर करंट वाढेल माझा, बट इलेक्ट्रॉन्सला यायला वेळ लागेल असं काही नाहीये, ते इमिजिएटली येतात. फॉर स्मॉल इन्सिडेंट intensity, energy incident on unit area will be small and will take longer time. Again wrong. म्हणजे जर मी स्मॉल इंटेन्सिटीनं एक लेझर बीम केली तर त्याला वेळ लागेल, आणि मी एक मोठा बीम केला तर जास्त फास्ट येईल, असं काही नाहीये. एक छोटीशी लेझर घेतली आणि तरी इन्सिडेंट केलं ना, तरी पण ते पटकन येणार आहे. त्यामुळे इलेक्ट्रॉन्सचा वेळ इट डज नॉट डिपेंड ऑन इंटेन्सिटी. इंटेन्सिटीमुळे काय चेंज होतंय, माझं करंट चेंज होते, माझे इलेक्ट्रॉन्सला वेळ लागेल, इलेक्ट्रॉन्स पोचायला यायला, हे डज नॉट मॅटर, पटकन येतं. सो दिस इज द फ्यू पॉइंट्स ऑफ फेल्युअर ऑफ वेव्ह थेरी. It also stated that larger incident energy implies larger energy. Electrons are expected to be emitted with larger kinetic energy, which is also wrong, because kinetic energy it depends on the surface. जे काही मेटल सरफेस आहे ना, सो कायनेटिक एनर्जी डिपेंड्स ऑन मेटल सरफेस. त्यामुळं जास्त इंटेन्सिटी केली तर मला जास्त कायनेटिक एनर्जी मिळेल, इट्स रॉंग. ओके, कायनेटिक एनर्जी डिड नॉट डिपेंड ऑन इंटेन्सिटी बट डिपेंड ऑन इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी. नो, इट्स रॉंग. इन्सिडेंट फ्रिक्वेन्सीवरती नाही डिपेंड करत. कायनेटिक एनर्जी डिपेंड्स ऑन द मेटल सरफेस, और यू कॅन सी सरफेस, मेटलच असं नाही, सरफेस. ओके, फ्रिक्वेन्सीवर काय चेंज होते माझं, टेल मी, काय चेंज होते फ्रिक्वेन्सीवर, फ्रिक्वेन्सीवर काय चेंज होतं माझं, स्टॉपिंग पोटेन्शियल चेंज होतं, बरोबर, आत्ताच बघितलं ना फ्रिक्वेन्सीवर. लक्षात घ्या, दीज आर इम्पॉर्टंट पॉइंट्स. ओके, सो हे फेल्युअर्स होते 1 2 3 4 5, जास्त काय अवघड नाही, बट इम्पॉर्टंट. ओके,
आपल्याला फेल्युअर्स आर इम्पॉर्टंट, लक्षात घ्या. सक्सेस इज नॉट इम्पॉर्टंट, फेल्युअर्स आर इम्पॉर्टंट. फेल्युअर्सवरनं कळालं ना आपल्याला की पार्टिकल इज इम्पॉर्टंट. आता वेव करत बसलो असतो आपण तर सगळंच चुकलं असतं. सो दिस इज अ इम्पॉर्टंट पॉइंट. नेक्स्ट पॉइंट, ओके, दिस इज कॉल्ड एज द वर्क फंक्शन. अगेन स्टार, इम्पॉर्टंट प्रॉपर्टी. जसं ते स्टॉपिंग पोटेन्शियल होतं ना तसं हे वर्क फंक्शन आहे. इथं काय सांगतात बघा की अगेन मेटल्स आर फ्री इलेक्ट्रॉन्स. येस, वाय? बिकॉज फ्री इलेक्ट्रॉन्स आहेत म्हणून तर ते गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी आहे. नाव हे जे इलेक्ट्रॉन्स असतात ना ते मेटलमध्ये फ्री टू मूव्ह असतात, इकडून तिकडं उड्या मारतात, मस्तपैकी एन्जॉय करतात. बट ते काय असतात, दे आर कन्फाइंड, दे आर इनसाइड दॅट मेटल. कशी फिरत असले तरी आतमध्ये येते आणि ते आतमध्येच राहतील. किंवा ज्यांना जर बाहेर आणायचं असेल तर मला एक एनर्जी अप्लाय करायला लागेल. त्यामध्ये कन्फाईन राहतील अनलेस मी त्याच्यावरती काहीतरी एनर्जी सप्लाय करत नाही, सफिशियंट एनर्जी. तुम्ही म्हणाल की मी 1 जूल एनर्जी वापरलं आणि ते इलेक्ट्रॉन बाहेर, असं नाही ना. काहीतरी एक सफिशियंट पाहिजे, एक जास्त अमाऊंट पाहिजे. सो जी मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी आहे जी आपल्याला लागेल त्या इलेक्ट्रॉनला पुल करण्यासाठी सरफेस पासून, दॅट इज नोन एज वर्क फंक्शन ऑफ द मेटल. सो यू कॅन से पुल इट आउट ऑर नॉक इट ऑफ असं पण म्हणतात. त्या इलेक्ट्रॉनला त्या मेटल सरफेस पासून काढण्यासाठी किती मिनिमम एनर्जी लागते, दॅट इज नोन एज वर्क फंक्शन. इट इज डिनोटेड बाय साय नॉट. सो हे पण लक्षात ठेवा, इथे डबल इन्व्हर्टेड राहिलं माझं. इट डिपेंड्स ऑन द प्रॉपर्टीज ऑफ द मेटल. आता सांगितलं ना. येस, अँड नेचर ऑफ इट सरफेस. कसलं सरफेस आहे, इज इट रफ सरफेस, इज इट अ प्लेन स्लिपरी सरफेस, त्याच्यावरती पण डिपेंड करतं. बट मोस्ट इम्पॉर्टंटली प्रॉपर्टीज ऑफ मेटल, काय प्रॉपर्टीज आहेत बघूया ते आपण, काय कसं चेंज होतं ते आपण. या टेबलमध्ये तुमचं टेक्स्टबुकचं टेबल आहे. काय कळतंय बघा, पोटॅशियमचा इलेक्ट्रॉन काढण्यासाठी मला 2.3 इलेक्ट्रोवोल्ट यूज लागते. सोडियमसाठी एवढं, कॅल्शियम एवढं, हे एवढं. म्हणजे गोल्डसाठी किती लागते 5.1. सो धिस नंबर इज ग्रेटर दॅन धिस. सो मला गोल्डचे इलेक्ट्रॉन्स काढण्यासाठी मला जास्त एनर्जी लागते ॲज कम्पेअर्ड टू पोटॅशियम, सोडियम, कॅल्शियम. म्हणजे थोडक्यात मला जर इलेक्ट्रॉन्स काढायचे असतील कमी एनर्जीमध्ये तो आय विल गो टुवर्ड्स पोटॅशियम, सोडियम, कॅल्शियम. मला गोल्ड जास्त एनर्जी असेल तर गोल्ड, निकेल, कॉपर. सो अगेन एवढ्याच इम्पॉर्टंट नाही टेबल हे, बट रिमेंबर द व्हॅल्यू ऑफ गोल्ड अँड रिमेंबर द व्हॅल्यू ऑफ कॉपर. कॉपर काय डे टू डे लाईफमध्ये आपण वापरतोय, माहित आपले जे वायर्स वगैरे आहेत. आणि गोल्ड बिकॉज इट हॅज या टेबलमध्ये हायेस्ट व्हॅल्यू. त्यामुळं ह्यांचे लक्षात ठेवायचं असेल तर पोटॅशियम पण ठेवू शकतात, त्याचं लोएस्ट व्हॅल्यू या टेबलमध्ये अगेन. त्यामुळे समजून घ्या हे आपण काय काय बघितलंय बघा. हे ग्राफ बघितलं, स्टॉपिंग पोटेन्शियल बघितलं, वेव्ह थेअरीचं फेल्युअर बघितलं आणि आपण हा चार्ट बघितला. लक्षात घ्या एकदम सोपा चॅप्टर आहे, जास्त काही डोक्याला नाही आहे, बट यू हॅव टू स्टडी फॉर इट. ओके, मी फक्त हे चेंज करतो आणि एकच मिनिट आपण बघूया कोण आवाज वगैरे काय काय बघितलं बघा. नो इश्यूज. मी फक्त माझं हे चेंज करतो, पीपीटी माझी. तुम्हाला पीपीटीज वगैरे पाहिजे असतील सांगू शकता मला कमेंट सेक्शन मध्ये. लेट्स मूव्ह दॅट. आपण ऑब्झर्वेशन बघितले. नाव द नेक्स्ट इज आइन्स्टाईन्स काय उच्चार आहे पॉस्ट्युलेट्स ऑफ क्वांटिझेशन ऑफ एनर्जी. आता आइन्स्टाईनने त्याची थिअरी मांडले ऑन द बेसिस ऑफ प्लँकच्या मॉडेलवरती.
त्यामुळे आईन्स्टाईननं प्रपोज काय केलेलं की लाईट बिहेव करते ॲज अ पार्टिकल आणि इट्स एनर्जी इज रिलीज ऑर ॲब्झॉर्ब इन बंडल्स ऑर क्वांटा. हा एक शब्द लक्षात ठेवा. तर जे क्वांटम ऑफ एनर्जी ॲज अ फोटॉन आहे ना, त्यांना ह्या इक्वेशन मधनं सांगितलं E इज इक्वल टू एच व्ही. व्ही म्हणजे काय, फ्रिक्वेन्सी, एच हे काय, प्लँक कॉन्स्टंट. त्यामुळे हे जे इक्वेशन आहे ना, हे आईन्स्टाईनचं इक्वेशन आहे आणि इट्स सुपर इम्पॉर्टंट. प्लँकचं कॉन्स्टंट आहे बघा, त्याची व्हॅल्यू ही आहे, डोंट फॉरगेट, सुपर इम्पॉर्टंट. न्यूमेरिकल्समध्ये देणार नाही, तर आता सांगतोय न्यूमेरिकल्समध्ये ही व्हॅल्यू देणार नाहीत. जसं कॅपिटल जी ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची देत नाहीत, तशी ही पण देत नाहीत. 10⁻34 joules second. रिमेंबर इट. या इक्वेशनचं जीनियस काय बघा, मी आईन्स्टाईनचं जीनियस काय बघा. ई म्हणजे काय, एनर्जी ऑफ लाईट म्हणजेच पार्टिकल, आणि व्ही म्हणजे काय, फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट म्हणजे फ्रिक्वेन्सी कोणाची प्रॉपर्टी आहे, वेव्हची आहे, आणि एनर्जी ऑफ पार्टिकल आहे ना. येते का लक्षात, काय कळतं तुम्हाला. त्यांना पार्टिकल आणि वेव्ह एकाच इक्वेशन मध्ये आणलं, समजतं. पार्टिकल आणि वेव्ह एकाच इक्वेशन मध्ये आणलं म्हणजे बरोबर आहे ना, बिकॉज लाईट बिहेव्स ॲज अ पार्टिकल ॲज वेल एज अ वेव्ह. त्यामुळे बरोबर आहे ना, केवढं जीनियस आहे बघा. आहे छोटंसं इक्वेशन आहे, बट त्या माणसाचा जीनियस कळतो की जर लाईट बिहेव करतोय तसा, तर त्याचं इक्वेशन पण तसंच पाहिजे ना. त्यामुळे लक्षात ठेवा इक्वेशन, E इज इक्वल टू एच व्ही, फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट, अँड इट्स नॉट व्हेलॉसिटी. व्हेलॉसिटी नाहीये, फ्रिक्वेन्सी आहे. दुसऱ्या पुस्तकामध्ये दुसरा असेल बघा, HN आहे का, एन पण म्हणतात कधी कधी, बघा ते तुमच्या बुक प्रमाणे वेगवेगळं आहे. जे आपल्या टेक्स्टबुकमध्ये HV म्हटले. त्यामुळे आता सांगितलं तेच आहे की प्रॉपर्टी, एनर्जी, वेव्ह, फ्रिक्वेन्सी. एनर्जी ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी अँड इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू वेव्ह लेंथ. छोटासा पॉइंट आहे, बट एवढा महत्वाचा पॉइंट आहे ना, एवढा महत्वाचा आहे की जी एनर्जी आहे ना इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनची, ही डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू, ही एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी अँड E इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू वेव्हलेंथ लॅम्बडा. म्हणजे मी जर फ्रिक्वेन्सी वाढवली तर एनर्जी वाढणार, आणि जर मी वेव्हलेंथ वाढवली तर माझी एनर्जी कमी होणार. वेव्हलेंथ वाढवली तर एनर्जी कमी होणार. म्हणजे जर जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम मध्ये असे डाव्या साईडला चिकटून चिकटून नंतर लांब लांब आहेत बघा सगळे, म्हणजे मी ही वेव्हलेंथ वाढवली तर माझी एनर्जी कमी आहे. म्हणजे ह्या वेव्हलेंथची एनर्जी कमी आहे ऍज कम्पेअर्ड टू इकडचे जे वेव्हलेंथ आहेत ना, त्यांची वेव्हलेंथ छोटी आहे, त्यांची एनर्जी जास्त आहे. त्यामुळे लेफ्ट हँड साईडला कोण असतं, इथं गॅमा वगैरे असतात ना, गॅमा रेज वगैरे, आणि इकडं कोण आहे, राईट हँड साईडला रेडिओ वेव्हज आहेत ना स्पेक्ट्रम मध्ये. रेडिओ वेव्हची वेव्हलेंथ सर्वात मोठी आहे, त्याची एनर्जी कमी आहे ॲज कम्पेअर्ड टू गॅमा रेज. जे गॅमा रेज असे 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 चिकटून चिकटून, त्याची एनर्जी जास्त आहे. म्हणजे वेव्हलेंथ छोटी आहे म्हणून एनर्जी जास्त आहे, इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे, लक्षात घ्या, समजून घ्या. काय म्हणतोय बघा आईन्स्टाईन, त्याचे पॉस्ट्युलेट्स आहेत, त्याचे ऑब्झर्वेशन्स आहेत त्याचे. अगेन सुपर इझी आहेत, जे आपल्या इकडचे ऑब्झर्वेशन्स आहेत ना तेच आहेत, फक्त थोडेसे आईन्स्टाईनना त्याच्या जिनियसच्या ह्याच्यात टाकले. जेव्हा युव्ही रेडिएशन पडतं मेटल सरफेसवर, तर इट गिव्स ऑल ऑफ इज एनर्जी HV टू द इलेक्ट्रॉन, अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन. The energy gained by the electron and the photon no longer exist. म्हणजे एक फोटॉन येतोय तो युव्ही रेडिएशनचा, अल्ट्राव्हायोलेटचा, तो त्या सरफेसवरती पडतोय. तो फोटॉन त्याची एनर्जी त्या इलेक्ट्रॉनला देतोय, इलेक्ट्रॉन ती एनर्जी घेतोय, अँड नाउ दॅट फोटॉन डज नॉट एक्झिस्ट, आणि त्याची एनर्जी दिली, एनर्जी ट्रान्सफर झाली. एनर्जी कॅनॉट बी क्रिएटेड, कॅनॉट बी डिस्ट्रॉइड, इट कॅन बी कन्व्हर्टेड. सो यू कॅन से इट इज कन्व्हर्जन किंवा कन्झर्वेशन. एनर्जी देऊन टाकली, फोटॉन गेला. If phi naught is the work function, then electrons will be emitted only if the energy gained by electrons is more than or equal to work function.
समजतंय? वर्क फंक्शन पेक्षा जर एनर्जी जास्त असेल तरच काय होणार आहे, इलेक्ट्रॉन्स एमिट होणार आहे. मगाशी बघितलं ना, वर्क फंक्शन म्हणजे काय, मिनिमम एनर्जी काय आहे इलेक्ट्रॉन काढण्यासाठी, त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे ना एनर्जी तरच इलेक्ट्रॉन येणार नाही, ते येणार ना. म्हणजेच काय की एच व्ही जे आता इथं बघितलं ना आपण, दिस एच व्ही शुड बी ग्रेटर दॅन साय नॉट. समजतंय? दिस एच व्ही शुड बी ग्रेटर दॅन साय नॉट. ओके, फर्स्ट पॉइंट आहे हा, एकदम शांत डोक्यानं हे करा. काही अवघड नाहीये, फक्त लेंथी थोडंसं थेरॉटिकल पार्ट आहे, न्यूमरिकल एवढं नाहीये, बट समजून घ्या, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. सेकंड काय म्हणतो बघा, एनर्जी इज गिवन बाय फोटॉन टू द इलेक्ट्रॉन ॲज सून ॲज द रेडिएशन इज इन्सिडेंट ऑन द सरफेस. द एक्सचेंज ऑफ एनर्जी बिटवीन फोटॉन अँड इलेक्ट्रॉन इज इन्स्टंटेनियस. जी एनर्जी देणारे फोटॉन इलेक्ट्रॉनला, ती जे एक्सचेंज आहे ना ते इन्स्टंटेनियस, म्हणजेच काय, क्विक. म्हणून देर इज नो टाइम लॅग. अशी पाहिजे ना ऑब्झर्वेशन में टाइम लॅग नाहीये. जे वेव्ह थेरी सांगू शकला नाही. वेव्ह थेरी काय म्हणते, इंटेन्सिटी वाढवली तर मला कमी वेळ लागेल, बट दॅट इज रॉंग. जेव्हा मी इन्सिडेंट रेडिएशन स्टॉप करतोय त्यामुळे फोटॉन्स पण एनर्जी स्टॉप करतात, त्यामुळे फोटो इमिशन पण लगेच थांबतं. सिम्पल आहे. लाईट, आपली घरातली लाईट असल्यासारखं, म्हणजे फॉर एक्झाम्पल सुरू केलं की सुरू, बंद केलं की बंद, तसंच येत आहे. रेडिएशन सुरू केलं की इलेक्ट्रॉन येत आहेत, रेडिएशन बंद केलं की इलेक्ट्रॉन येत नाहीत. सिम्पल, एकदम सिम्पल. काय त्यात अवघड आहे? नाही ना. तर इंटेन्सिटी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन फॉर अ गिवन वेवलेंथ इज इंक्रीज्ड. Intensity is increased, there will be an increase in number of photons, बरोबर, on unit area, hence larger current. साधी गोष्ट आहे ना. काय त्या ग्राफ मध्ये बघितलं ना आपण, इंटेन्सिटी वाढवल्यावर तर ते चेंज होते ना करंटची व्हॅल्यू. हे असं ग्राफ आहे ना, तो एक अशी एक आहे, अशी एक आहे, अशी एक आहे. इथं काय लिहिलंय, हाय इंटेन्सिटी, इथं काय लिहिलंय, लो इंटेन्सिटी. इंटेन्सिटी वाढवली की करंट वाढणार आहे. सिंपल, काय अवघड आहे? कारण फोटॉन जास्त येणार आहेत ना. घरातली खिडकी तुम्ही एवढी ओपन केलीत, ऊन कमी येणार आहे, फोटॉन्स कमी येणार आहेत. तीच खिडकी एवढी ओपन केलीत, फोटॉन जास्त येणार आहेत. सिंपल. कन्व्हर्सली म्हणजे सिमिलरली, जर लोअर इंटेन्सिटी असेल तर लो फोटॉन्स येणार, कमी येणार, त्यामुळे करंट पण कमी येणार. काय अवघड आहे? काय अवघड आहे का बघा, समजत नाही ना. उगीच फिजिक्स अवघड आहे. हा, चौथा पॉइंट, जेव्हा इलेक्ट्रॉन एमिट केला जातो सरफेस मधनं, कलेक्टर इज अ हायर पोटेन्शियल दॅन एमिटर. म्हणजेच काय की ऍक्सेलरेटिंग आहे ना, ऍक्सेलरेटिंग. कलेक्टरला जास्त पोटेन्शियल ठेवलंय, म्हणजे पॉझिटिव्हला ठेवलंय, आणि ह्याला निगेटिव्हला. इलेक्ट्रॉन्स ऍक्सेलरेट करत जाणार कलेक्टरकडे. ते बघितलं ना डायग्राम मध्ये मग, अशी ऍक्सेलरेटिंग पोटेन्शियल असेल तर इलेक्ट्रॉन जाणारच पळत पळत. त्यामुळे हायर इज द ऍक्सेलरेटिंग पोटेन्शियल, मोर विल बी नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स रिचिंग द कलेक्टर. साधी गोष्ट आहे ना. जसं मॅग्नेटिझम मध्ये जर मॅग्नेटिक पॉवर त्याची इंटेन्सिटी वाढवली तर ऑब्व्हियसली लांब ठेवलेली गोष्ट पण त्याच्याकडे जवळ येईल. तसंच येत आहे की मी जर हायर पोटेन्शियलला ठेवलं ना तर इलेक्ट्रॉन्स पण पटकन येतील माझ्याकडे, आणि त्याचा इफेक्ट जास्त होणार, जास्त ह्याच्यामध्ये लांबपर्यंत. त्यामुळे ऍक्सेलरेटिंग पोटेन्शियल जर वाढवलं, कॅन इन्क्रीज द करंट ओनली टिल ऑल द नॉक्ड ऑफ इलेक्ट्रॉन्स हॅव रीच द कलेक्टर. जे एका लेवलपर्यंतच ती व्हॅल्यू वाढणार आहे, आणि बियॉन्ड दिस लिमिट ती इन्क्रीज होणार नाही. म्हणून तर आपल्या ग्राफमध्ये कसं येते, आधी थोडंसं वाढतंय, मग नंतर हॉरिझॉन्टल आहे. त्यामुळे थोडंसं वाढणार आहे, नंतर कॉन्स्टंट होऊन जाणार, कारण ते नॉक्ड ऑफ इलेक्ट्रॉन्स सगळे ज्या पोचल्यानंतर करंट तो स्टेबल किंवा कॉन्स्टंट राहतो. दॅट व्हॅल्यू इज नोन ॲज सॅच्युरेशन करंट. जे आपण त्या ऑब्झर्वेशन मध्ये बघितलं ना, तेच इथे आईन्स्टाईननं तेच सांगितलं. Increasing the intensity will increase the number of photons and eventually the saturation current. काय करायची गरज आहे का एक्सप्लेन? अगेन तेच ग्राफ ना. हे बघा, लो इंटेन्सिटीला इथं आहे, मीडियम इंटेन्सिटीला इथं आहे, हाय इंटेन्सिटीला इथं आहे. इंटेन्सिटी वाढवली तर सॅच्युरेशन करंट वाढला ना. बघा, ही व्हॅल्यू वेगळी आहे ना, ही कमी आहे.
ही त्यापेक्षा जास्त आहे आणि ही त्याच्यापेक्षा जास्त आहे. हीच व्हॅल्यू काय आहे? सॅच्युरेशन करंट. सोपं आहे, इझी. If the frequency is more than threshold frequency, then the energy phi naught is used by the electron to escape from the surface, and remaining energy of photon becomes the kinetic energy. हा थोडासा इम्पॉर्टंट पॉइंट आहे. मी 1 मिनिट फक्त इथं आवाज चेक करतो. If the frequency is more, ठीक है, सुपर डुपर इम्पॉर्टंट पॉइंट आहे 6वा ना. आता इथे त्यांनी कंडिशन काय यूज केलं बघा की फ्रिक्वेन्सी मोर आहे बरोबर, थ्रेशोल्ड पेक्षा आहे. त्यातला थोडासा पार्ट जी फ्रिक्वेन्सी आहे ना, तो थोडासा पार्ट यूज केला जाणार आहे फाय नॉट त्या इलेक्ट्रॉनला एस्केप करण्यासाठी, बरोबर. ऑब्व्हियसली त्याला बाहेर पाडायचं असेल त्याला एनर्जी द्यायला लागेल सफिशियंट. थोडासा पार्ट त्याचा यूज केला जाणार आहे त्याला एस्केप करण्यासाठी, आणि जो काही उरलेला असेल तो त्याची काय बनणार आहे, ती जी व्हॅल्यू असेल ती उरलेली, तो काय असेल, तो कायनेटिक एनर्जी असेल. येते लक्षात. म्हणजे फॉर एक्झाम्पल 100 असेल, त्यातलं त्याला 30 लागत असेल त्याला त्या मेटलपासून बाहेर काढायला, उरलं किती आता 70. ते 70 जे असणार ना ते त्याचं कायनेटिक एनर्जी असणार, ते त्याचं कायनेटिक एनर्जी. म्हणून हे इक्वेशन कसं तयार केलं बघ, के मॅक्स इज HV मायनस फाय नॉट. फाय नॉट म्हणजेच काय बघा आपलं हे आहे ना, येते का लक्षात. थोडक्यात जी माझी HV ची व्हॅल्यू आहे ना त्यामधनं मी फाय नॉट व्हॅल्यू मायनस करणार आणि तेच माझं कायनेटिक एनर्जी असणार. 7 सांगितलं ना, थोडंसं पार्ट त्याला नॉक ऑफ करायला, ती मायनस करायची. समजतंय. अँड दिस इज नोन एज आइन्स्टाइन्स फोटोइलेक्ट्रिक इक्वेशन. स्टार दिस इक्वेशन, super important. The electrons that are emitted from the metal surface have different kinetic energies. Again, important point. The electrons in the solid do not possess the same energy. Electrons may be ejected from varying depths. Electrons may suffer collisions before they come out of metal surface and may lose their energy. किंवा माझ्या स्टुडंट्सना मी एक्झाम्पल दिलेलं तेच तुम्हाला देतो की इमॅजिन करा इथं माझ्याकडं एक अशी रेल्वे आहे, ही अशी थांबली आहे स्टेशनवरती आणि इथं सगळे लोक आहेत. ऑब्व्हियसली मुंबई लोकल वगैरे बघितलं असेल ना, गर्दी प्रचंड असते. आणि तुम्ही इथं आहात कुठंतरी आणि फक्त 30 सेकंडसाठीच थांबले आणि तुम्हाला आत जायचं, तुम्ही काय करणार? आता मागणं इथं पुढे तुम्हाला रेजिस्टन्स आहे ना, तुम्ही पोहोचू शकाल का? तुम्ही नाही. पण तेच तुम्ही इथं कुठेतरी पुढे असाल तर लगेच झुईक आत जाणार, झुईक आत गेलात. पण इथं कुठेतरी मागणं तुम्ही पळत पळत येत आहात, जाल का तुम्ही? नाही ना. कोणतरी धक्का देते, पुश करते, ढकलते, नाही होणार. तसंच सरफेसवरती तसंच आहे की इलेक्ट्रॉन्स इथं असे आहेत जे जवळ असतील ना ते लगेच बाहेर पडणार, झुईक. जसं इथे रेल्वेमध्ये आत लगेच जातात तसं इथं लगेच बाहेर पडणार. बट असे पण काय काय इलेक्ट्रॉन्स असणार तिथं जे मागा असतील, ते काय होणार, हा ह्याला धडकला, हा ह्याला धडकला, हा ह्याला धडकला, मग धडकून परत मागा आला, इकडे गेला, तिकडे गेला, मग तो कधी कधी पोचू शकत नाही. ते सांगण्याचा उद्देश आहे त्यांना. त्यामुळे इथं काय बघा, मे सफर कोलिशन बिफोर दे कम आउट अँड मे लूज देअर एनर्जी. तुम्हाला जर रेल्वे दरवाजापर्यंत कोणी ढकललं आणि तुम्ही पडलात खाली, तुमच्यात एनर्जी राहील का परत उठून चढायची? नाही ना. तसंच इलेक्ट्रॉनचं पण तसंच आहे, त्यांच्यामध्ये एनर्जी राहणार नाही. त्यामुळे एनर्जीचं कायनेटिक एनर्जी जर सफिशियंट नसेल, जसं तुम्ही पडलाय आणि तुमच्याकडे एनर्जी नाहीये सगळ्यांना ढकलून रेल्वेमध्ये जाण्याची, त्या इलेक्ट्रॉनमध्ये नसेल तर तो येणारच नाही, कलेक्टरपर्यंत पोचणारच नाही, त्याला रेल्वे मिळणारच नाही, तो तिथंच थांबणार स्टेशनवरती आणि मला फोटो करंट 0 मिळणार. समजते?
त्यामुळे केई मॅक्सचा दुसरा फॉर्म्युला काय, ई व्ही नॉट. ई व्ही नॉट, ई ची व्हॅल्यू काय, चार्जची व्हॅल्यू ती मी नाही सांगणार, तुम्ही फाइंड करा. 1.6 इंटू काय आहे, इंटू समथिंग 10 येते लक्षात. 7 पॉइंट्स आपले झालेत. एकच मिनिट, मी फक्त इकडे जातो परत. E V naught. Okay, no issues with the sound. Let's complete this. If the ejected electrons have kinetic energy more than EV naught, electrons can reach the current, hence current flows. तुम्ही पडलाय, तुमच्यात एनर्जी आहे सगळ्यांना ढकलून रेल्वेमध्ये जाण्याची, तुम्ही ढकलत सगळ्यांना, तुम्ही रेल्वेमध्ये पोहोचलात, तसंच त्या इलेक्ट्रॉनमध्ये जर कायनेटिक एनर्जी असेल तो सगळ्यांना ढकलून सरफेस वरती येईल आणि त्यानंतर कलेक्टरला पोहोचेल आणि मला करंट दिसेल. त्याचा अर्थ हा आहे, द कायनेटिक एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इज लेस दॅन और इक्वल टू ई व्ही नॉट, नो करंट विल फ्लो. लेस किंवा इक्वल असेल ई व्ही नॉट पैकी, इक्वल जरी असला तरी करंट अंडे का फंडा अंडा. त्यामुळे कायनेटिक एनर्जी ई व्ही नॉट पेक्षा मोठीच पाहिजे तरच तो पोहोचणार, नाही तर नाही पोहोचणार. तर काय केलं बघा, हा फॉर्म्युला आणि हा फॉर्म्युला, याचं लेफ्ट हँड साइड सेम आहे ना दोघांचं, दोघांना एकत्र केलं बघ, स्टार करा. ई व्ही नॉट इज इक्वल टू एच व्ही मायनस फाय नॉट. यावरनं काहीतरी तुम्हाला काढायला होतं, कारण ई ची व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला, एच ची व्हॅल्यू माहिती आहे, कॉन्स्टंट आहेत, हे बाकीच्या व्हॅल्यूज देतील आणि एक काहीतरी काढायला होते. त्यामुळं या इक्वेशनला स्टार करा. नेक्स्ट बघूया, चला एक मिनिट आपण रब करूया हे. Yes, we are done with this. All the above arguments thus bring out fact that magnitude of photocurrent depends on incident intensity, potential of the collector, but not on the frequency as long as V is greater than V naught. A threshold frequency पेक्षा जर व्हॅल्यू मोठी असेल तर इट डज नॉट मॅटर की फ्रिक्वेन्सी काय असेल, इट डज नॉट डिपेंड. इंटेन्सिटी वरती आणि पोटेन्शियल वरती डिपेंड करते. म्हणून त्या ग्राफ वरती ते हे दिसते ना, हे एक्स ॲक्सिस वरती काय पोटेन्शियल येते लक्षात, आणि इंटेन्सिटी वरती त्याची व्हॅल्यू चेंज होते ना, तो कुठं आहे, इथं आहे, इथं आहे का इथं आहे, ती इंटेन्सिटी वरती. समजतंय? त्याला काय म्हणायचं, आईन्स्टाईनचे पॉस्ट्युलेट, पॉस्ट्युलेट म्हणायचं नाही, पॉस्ट्युलेट, श श श. हा एक छोटासा चार्ट बघूया, मग आपण हवं तर बास करूया. मला ऍक्च्युअली करायचं होता 1 तासाचा व्हिडिओ, बघूया आपण करू शकतो का. हे ऑब्झर्वेशन्स आहेत वेव्ह थेरीचे आणि फोटॉनचे, आणि ज्यामध्ये वेव्ह थेरी फुल ऑन काय झाली, वेव्ह थेरी इज फेल्ड. यामध्ये या याच्यामध्ये वेव्ह थेरी फेल नाही झाली, या आपण जे शिकतो त्यामध्ये. इलेक्ट्रॉन संबंधी शिकतायत की इमिशन ॲज सून ॲज लाईट इन्सिडेंट होते का, लाईट पडल्या पडल्या इलेक्ट्रॉन्स होती का. वेव्ह थेरी काय म्हणते की खूप जास्त इंटेन्सिटी असेल तरच इलेक्ट्रॉन्स येणार. फोटो पिक्चर के फोटो पार्टिकल नेचर पाहिजे होते, ठीक आहे. पार्टिकल थेरी काय म्हणते की एक जरी फोटॉन पडला ना तरी पण इलेक्ट्रॉन येणार. ते मला इंटेन्सिटी जास्त पाहिजे असली नाटकी नको, एक फोटॉन बासे मी एक इलेक्ट्रॉन काढ. त्यामुळं वेव्ह थेरी तर चुकीची आहे, फोटॉन पिक्चर बरोबर. त्यामुळे जरा जरी पडली तरी मला इलेक्ट्रॉन्स मिळणार आहेत. जास्त इंटेन्सिटीची नाटकी वगैरे नाही आहेत, थोडं चालतंय. लो इंटेन्सिटी असेल इज ऑल्सो सफिशियंट टू जनरेट फोटो करंट, हे ऑब्झर्वेशन आहे. वेव्ह थेरी काय म्हणते की लो इंटेन्सिटी मुळे फोटो करंटच येणार नाही. छोटंसं लेझर टाकलं तर फोटो करंटच येणार नाही, मला मोठा लाईट पाहिजे. फोटॉन पिक्चर काय म्हणते, लो इंटेन्सिटी असते तरी फोटॉन्स कमी आहेत, बट मला लो करंट ऑब्झर्व होणार, विच इज ट्रू. लो इंटेन्सिटी होती कमी करंट, जास्त इंटेन्सिटी जास्त करंट. वेव्ह थेरी म्हणते नाहीच होणार, विच इज रॉंग. ओके. हाय इंटेन्सिटी गिव्स हायर इलेक्ट्रॉन्स, ऑब्झर्वेशन आहे. इथे काय म्हणतंय की हाय इंटेन्सिटी म्हणजे एनर्जी रेडिएशन जास्त, त्यामुळे मोर इलेक्ट्रॉन्स.
इकडे काय म्हणते की हाय इंटेन्सिटी म्हणजे फोटॉन जास्त आहेत, त्यामुळे मोर इलेक्ट्रॉन्स आर इमिटेड इन युनिट टाइम अँड हेन्स फोटो करंट इज लार्जर. त्यामुळं तसं बघायला गेलं तर वेव्ह थ्री बऱ्यापैकी बरोबर आहे, बऱ्यापैकी मोर इलेक्ट्रॉन्स आर इमिटेड. बट इथं आपल्याला काय म्हणते, इथं फोटॉन्स हा शब्द महत्वाचा आहे की इंटेन्सिटी वाढल्यामुळे फोटॉन्स जास्त आहेत, त्याच्यामुळं इलेक्ट्रॉन जास्त आहेत असा अर्थ आहे. ह्यांचं काय म्हणते की एनर्जी रेडिएशन जास्त आहेत त्याच्यामुळे नाही, फोटॉन्स लक्षात ठेव. त्यामुळं पार्टली दिस इज करेक्ट, बट अगेन पिक्चरमध्ये होल पिक्चरमध्ये दिस इज करेक्ट. नेक्स्ट बघा काय, increasing the intensity has no effect on the electron energy. जी इंटेन्सिटी वाढली तर इलेक्ट्रॉन एनर्जीवरती काही इफेक्ट नाहीये. हा काय म्हणतोय वेव्हवाला, हायर इंटेन्सिटी मीन्स इलेक्ट्रॉन्स इमिटेड हायर एनर्जीज. हे काय म्हणतोय की हायर इंटेन्सिटी मीन्स हायर नंबर ऑफ फोटॉन्स, एनर्जी ऑफ फोटॉन इज सेम ॲज इट डज नॉट डिपेंड ऑन इंटेन्सिटी. अगेन हा बरोबर आहे ना, की इंटेन्सिटी वाढली म्हणजे मी फोटॉन्सची संख्या वाढवतोय, इंटेन्सिटी वाढली म्हणजे फोटॉनची संख्या वाढवतोय. त्यामुळे ही एनर्जी ऑफ फोटॉन जे आहे ना सेमच आहे सगळ्यांचं, ते इंटेन्सिटीवरती डिपेंड करत नाही. इथं काय म्हणते की हायर इंटेन्सिटी म्हणजे इलेक्ट्रॉन्स हायर एनर्जीचे, तसं नाही आहे. अगेन दिस इज करेक्ट. एक थ्रेशोल्ड पाहिजे सुरू करायला करंट. नेक्स्ट ऑब्झर्वेशन, लो फ्रिक्वेन्सी लाईट शुड रिलीज इलेक्ट्रॉन्स बट वुड टेक मोर टाइम. लो फ्रिक्वेन्सी लाईट मी केली ना, ते इलेक्ट्रॉन्स येणार बट त्याला वेळ लागणार. इकडे काय म्हणते की लो फ्रिक्वेन्सी लाईट विल नॉट हॅव सफिशियंट एनर्जी, त्यामुळे इलेक्ट्रॉन बाहेर येणार नाही. बरोबर आहे ना, त्यालाच थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी म्हणतो ना. थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा जर व्हॅल्यू जास्त असेल तरच मला काय मिळणार आहे, इलेक्ट्रॉन बाहेर येणार, किंवा माझं जे पोटेन्शियल आहे, वर्क फंक्शन जे आहे त्याच्या जास्त असेल तरच मला येणार. पण आपण इथं फ्रिक्वेन्सी बद्दल बोलतो, त्यामुळे थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. अगेन दिस इज करेक्ट. हा काय म्हणतोय की लो फ्रिक्वेन्सी म्हणजे इलेक्ट्रॉन यायला वेळ लागेल, नाही ना. इथं काय लो फ्रिक्वेन्सी असेल तर इलेक्ट्रॉन येणार नाही, लक्षात घ्या. हा म्हणतो की वेळ लागेल, हा इथं म्हणतोय येणारच नाही. सो फोटॉन पिक्चर इज करेक्ट. अँड लास्टली, फ्रिक्वेन्सी वाढवली तर कायनेटिक एनर्जीचं काय ऑब्झर्वेशन आहे. इथं काय म्हणते, इंटेन्सिटी वाढवली तर कायनेटिक एनर्जी जास्त, आणि कायनेटिक एनर्जी शुड नॉट डिपेंड ऑन इन्सिडंट फ्रिक्वेन्सी. इकडे काय म्हणतात की फ्रिक्वेन्सी जर वाढवली तर एनर्जी वाढणार, देअरफॉर इलेक्ट्रॉन रिसीव्ह मोर एनर्जी विच रिझल्ट्स इन इंक्रीजिंग द मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी. इंक्रीजिंग द फ्रिक्वेन्सी इंक्रीजेस एनर्जी ऑफ फोटॉन, लक्षात घ्या. देअरफॉर इलेक्ट्रॉन रिसीव्ह मोर एनर्जी विच इज करेक्ट, त्याच्यामुळं रिझल्टिंग मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी. इथं काय म्हणते की कायनेटिक एनर्जी शुड नॉट डिपेंड ऑन फ्रिक्वेन्सी विच इज रॉंग. त्यामुळे हे अगेन इट इज, मी त्यांचा सांगण्याचा उद्देश कोण खरं खोटे असं नाही, त्यांनी ऑब्झर्वेशन दिले. आपण सांगतोय की फोटॉन पिक्चर इज करेक्ट, त्यामुळे वेव्ह थेअरीचं फेल्युअर दाखवलं. सो यू हॅव टू स्टडी द सक्सेस ॲज वेल ॲज फेल्युअर ऑफ ईच बोथ ऑफ द पार्टीज, येते लक्षात. त्यामुळे हे व्यवस्थित लक्षात ठेवा. हे 1 2 3 4 5 6 ऑब्झर्वेशन्स आहेत, हे सुपर इम्पॉर्टंट. ओके, आणि ओके लास्टली फोटोसेट बघूया, मग पास करून टाकूया. हे डायग्राम दिले तुमच्या टेक्स्टबुक मध्ये, काय सांगितलंय बघा इथे. दुसरा कलर घेतो मी. इथं हे कॅथोड आहे, हे एमिटर आहे, हे कलेक्टर आहे, त्याला ॲनोड घेतलंय. कलेक्टरला ॲनोड आहे, कॅथोडला एमिटर आहे. म्हणजे हे काय झालं, ॲक्सिलरेटिंग पोटेन्शियल झालं ना. त्याच्यावरती इन्सिडेंट लाईट पडते. ऑब्विसली इलेक्ट्रॉन्स इथून बाहेर जाणार आहेत. कुठे जाणार आहेत, ते ॲनोडकडे जाणार. हे पॉझिटिव्ह आहे ना कलेक्टर, मग ते तिकडे अट्रॅक्ट होणार आहेत, आणि ऑब्विसली डिस्कनेक्टेड टू अ सर्किट. ॲमीटर वगैरे पण आहे, त्यामुळे आय विल सी अ करंटमध्ये चेंज दिसणार आहे मला, बिकॉज इलेक्ट्रॉन्स आर फ्लोईंग. आणि हेच म्हणजे इन्सिडेंट लाईट केली तर मला करंट मिळतंय. तसं बघायला गेलं इज अ डिव्हाइस
that converts light energy into electrical energy. समजून घ्या, लाईट एनर्जीला इलेक्ट्रिकल मध्ये कन्वर्ट करते. एका सुटेबल वेव्हलेंथची पडली कॅथोडवरती की फोटो इलेक्ट्रॉन्स इमिट होतात, ते ॲनोडला अट्रॅक्ट होतात करंट इलेक्ट्रिक फील्डमुळे, आणि अप्लाइड फोटो करंट इज नोटेड फ्रॉम द मायक्रो एमिटर. फोटो सेल इज यूज टू ऑपरेट कंट्रोल सिस्टम्स अँड इन लाईट मेजरिंग डिव्हायसेस. त्यामुळं आपण बघूया असं एक दोन ऍप्लिकेशन मे बी मी सांगेन तसं, बट एकदा डायग्राम व्यवस्थित बघून घ्या. मी तोपर्यंत इकडे बघतो याच्या इथं. त्यामुळं आपण बघूया असं एक दोन ऍप्लिकेशन मे बी मी सांगेन तसं, बट एकदा डायग्राम व्यवस्थित बघून घ्या. मी तोपर्यंत इकडे बघतो याच्या इथं. सो ओके, आपण काय करूया, हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. नेटमध्ये पण थोडेसे इश्यूज आहेत. ठीक आहे, मग सो आपण ऑब्झर्वेशन बघितले, पॉस्ट्युलेट्स बघितले, फोटोसेलचं बघितलं, फेल्युअर ऑफ वेव्ह थेरी बघितलं, आणि आता थोडंसं फोटोसेलचं आपण बघितलं. ॲप्लिकेशन वगैरे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेन. प्रोबेबली नेक्स्ट व्हिडिओ तो आपला असेल, तो शेवटचा असेल ड्युएल नेचरचा. त्यामध्ये आपण चॅप्टर संपून टाकूया. असाच एक मोठा व्हिडिओ आपण करत जाऊया, म्हणजे तुम्हाला पण बरं पडेल एकाच व्हिडिओमध्ये सगळं. वेव ऑप्टिक्सवर पण मी तयार करतोय, हे प्री रेकॉर्डेड व्हिडिओ आहे, त्यामुळे तो मोठा असेल, प्रोबेबली नेक्स्ट वीकमध्ये येईल. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच करूया. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडला असेल तर तुमच्या मित्रांना दाखवा आणि स्प्रेड